सुनंदाई कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, कुडाळ. संपर्क 9869 27 43 19. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा. सह्याद्री माध्यमिक विद्यालय भडगाव ही शाळा सध्या संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरली आहे. कारण एकच आहे, विद्यार्थ्यांनी विज्ञान नाट्योत्सव आणि NMMS स्पर्धेत मिळवलेले यश. सगळे विद्यार्थी आणि शिक्षक देखील आज आपल्यासोबत आहेत. मी थेट विद्यार्थ्यांकडे जातोय. काय सांगशील ताई, NMMS स्पर्धेत यश मिळवलेस, कशा प्रकारे अभ्यासाची तयारी केली होतीस? नियोजन करून वगैरे, आणि मे महिन्यात पूर्ण मे महिना मिळाला होता, त्यामुळे प्रत्येक दिवशीचं नियोजन करून अभ्यास केला होता. मॅडमनी कशा प्रकारे तयारी करून घेतली? रोजच्या रोज क्लासेस वगैरे क्लासेस घेऊन आणि रोज प्रश्नपत्रिका सोडवून वगैरे घेतले. त्यामुळे ज्यावेळी स्पर्धेत तुझा नंबर आलेला त्यावेळी कशा भावना होत्या? तशा चांगलं वाटलं, मस्त वाटलं. पप्पा आनंद झालेला की नाही? हो. घरातले काय म्हणाले? अभिनंदन केलं घरातल्यांनी सगळ्यांनी. शिक्षकांनी पण अभिनंदन केलं, फुल देऊन वगैरे. मित्र काय म्हणत होते? मित्रांनी वगैरे पण इकडे शाळेत येऊन अभिनंदन केलं. ओके, गुड. विज्ञान नाट्योत्सव स्पर्धेमध्ये देखील शाळेच्या विद्यार्थ्यांचा तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक आलाय. शाळेचे विद्यार्थी आहेत. थेट आजीची जिने भूमिका केलेली होती, मी थेट तिच्याकडे जातोय. ज्यावेळी तुमचा नंबर आला होता, कसं वाटलं होतं नेमकं त्यावेळी? बरं वाटलं होतं, म्हणजे आनंद झालेला. नाटकातला एखादा डायलॉग बोलून दाखवशील का? एवढी चांगली खोली म्हणजे बरी आहे आणि झाडतेस का तू? अच्छा, ठीक आहे. हे विज्ञान नाट्योत्सवामध्ये या सगळ्या विद्यार्थ्यांचा द्वितीय क्रमांक आला होता. माधुरी खराडे मॅडम ज्यांनी संपूर्ण विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली होती, ते खराडे मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, मी लहान असल्यापासून ओळखतोय. नेहमी तुमची धडपड मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. अगदी नॅशनल लेवलपर्यंत तुम्ही स्पोर्ट्समध्ये जाऊन आलात. मुलांची देखील तुम्ही तयारी करून त्याचप्रमाणे घेताय. कशा प्रकारे मुलांची तुम्ही तयारी करून घेतली होती? आम्ही पहिल्यांदा आमचे मुख्याध्यापक यांच्या संमतीने, किंवा जरी ते आपले मुख्याध्यापक आपल्यापेक्षा लहान असले तरी ते आपल्या शाळेतले प्रमुख आहेत. मग त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले की मॅडम तुम्ही करा, पण करत असताना एकही मूल तिथे असं आपण बघून सांगतोय किंवा आपल्याला कोणतरी मागून सांगतोय असं दिसता कामा नये. यासाठी त्यांनी आम्हाला वेळ दिला. जेवढा वेळ दिला तेवढ्यात आम्ही केलं. आणि सर सांगू का, की ज्यावेळी आमच्यापेक्षा त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं की मॅडम असं करा, त्यावेळी खरं आम्ही यशस्वी झालो. तर आमची एक कथेकरी पात्र होती मैथिली, तिच्यावर तर दडपण होतं. कारण सरांनी असं सांगितलं होतं की आम्ही एक व्हिडिओला ठेवलेला आहे तिथे, तू कसं नाटक करणार आहेस ते मला कळणार. त्यामुळे तिने जे पात्र कथेकरी केलं ना, अतिशय सुंदर केलं. सर्वांचं मार्गदर्शन, आमच्या शिक्षकांचं मार्गदर्शन, मी फक्त तिथे होती निमित्त, पण मी पण केलं. आणि माझ्यापेक्षा आम्हाला सरांनी साथ दिली, मुलांनी साथ दिली. आणि दुरी सरांनी तर आमच्या मुख्याध्यापकांनी त्यांच्या मनात असायचं, पण थोडे रागवायचे की मुलांना सुद्धा आणि आम्हाला मुलांचं कौतुक करा, पण असं कौतुक करू नका की काहीतरी चुकीचं करतात. असं चांगलं करा, यशस्वी आपण होणार. त्याप्रमाणे आम्ही यशस्वी पण झालो. मॅडम, कदाचित मुलांचं कौतुक करायला पाऊस देखील या ठिकाणी आलाय, आपण पाहू शकतो. मॅडम, मला इथे रिक्षा दिसते का? तरी रिक्षा, यश रिक्षावाला, नंबर वगैरे दिसतो. काय नेमकं काय? ते म्हणजे एक पात्र होतं की ती आजारी पडते. आजीने खरं म्हणजे मालवणी भाषेत केलंय. तिचे डायलॉग भरपूर होते, पण त्यावेळी कसं आम्ही डोकं चालवलं की काय करायचं. सकाळी आम्ही शाळेत आलो आणि मी सरांना फक्त म्हटलं, सर मी मुलांना घेऊ का? सर म्हणाले, आमचे मुख्याध्यापक म्हणाले घ्या तुम्ही. मग त्यात आम्हाला आमचे पिकुळकर सरांनी मदत केली चित्रकला, की यामध्ये काय होतं की अशी घेऊन जाण्यापेक्षा काहीतरी मॉडेल न्यावं. मग आम्ही हे मॉडेल केलं सगळं. त्यात आमच्या 8वीच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला मदत केली. आणि ज्यावेळी ही मुलगा रिक्षा घेऊन गेला त्यावेळी टाळ्यांचा गडगडाट झाला. आणि मला वाटतं कदाचित या मॉडेल सरांच्या, कारण सर विज्ञान पहिल्यापासून असल्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये हे होतंच. अगदी खरं. आणि मला आठवतं की मी सरांना एकदा म्हटलं की सर त्यावेळी लहान असतील, 8वी 9वी 10वीत असतील, त्यावेळी आम्ही आमचा हिरलोकला पण 2 नंबरच आले. आणि त्यावेळी आम्ही हे काही केलं नव्हतं, पण सुंदर केलेलं. पण यामुळे जास्तीत जास्त आमचं सुंदरपैकी झालं. आम्हाला इच्छा होती 1 नंबर येईल, पण पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच काढू. धन्यवाद मॅडम. आपल्यासोबत धुरी सर देखील आहेत. सर, काय सांगाल? विद्यार्थ्यांचं यश म्हणजे शाळेचं यश आहे, आणि शाळेचं यश म्हणजे अर्थात तुमचं यश आहे. काय सांगाल, कोणत्या शब्दात मुलांचं कौतुक करा?
नमस्कार, मी सचिन दुरी भडगाव हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. भडगाव हायस्कूलने जेव्हा माझ्याकडे हा पदभार आला त्यापासून आम्ही ठरवलं की आम्हाला वेगवेगळ्या ज्या शासकीय स्पर्धा असतात त्याशिवाय इतर ज्या विद्यार्थ्यांचं कौशल्य ज्याच्यातनं बाहेर येतं अशा स्पर्धांमध्ये सहभाग घ्यायचा. त्याला अनुसरूनच आम्ही वेगवेगळ्या शासकीय स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवला. यामध्ये आत्ताच आम्हाला चांगलं यश मिळालेलं आहे. NMMS परीक्षेमध्ये आमचे 2 विद्यार्थी कुमारी युगा मुंज आणि कुमारी वंदना पवार या दोघांचाही जिल्हास्तरीय निवड यादीत निवड झालेली आहे. युगाचा सर्वसाधारण प्रवर्गात 28वा तर वंदना पवार हिचा EWS मध्ये तृतीय क्रमांकाने ती निवड झालेली आहे. शिवाय आत्ताचा तालुकास्तरीय विज्ञान नाट्योत्सव आयोजित करण्यात आलेला होता. यामध्ये देखील आमच्या विद्यालयाने द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. यामध्ये सगळं आमच्या पूर्ण टीमचं म्हणजे आमचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत या सगळ्यांनी बहुमोल असं सहकार्य केलं आहे. मला सांगायला आवडेल की ही NMMS मगाशी विद्यार्थी बोलली की याच्यासाठी आम्ही थोडीशी वेगळी मेहनत घेतलेली. कोरोनाचा काळ होता, ऑनलाईन होतं, पण ऑनलाईन करणं कठीण होतं. आम्ही पालकांची मिटिंग घेऊन पालकांची संमती घेऊन एक घर निवडलं. या घरामध्ये आम्ही जादा मार्गदर्शन वर्ग, शिष्यवृत्ती आणि NMMS आमच्या NMMS वर जास्त भर आम्ही दिला आणि त्याचं आम्हाला फळ देखील मिळालेलं आहे. 2 विद्यार्थी या निवड यादीत आलेले आहेत. यांना प्रति महिना 1,000 असे इयत्ता 9वी ते 12वी पर्यंत म्हणजे एकूण 48,000 रुपये त्यांना प्रतिवर्षी मिळत जाणार आहे. धन्यवाद सर. तर या ठिकाणी आपण पाहिलं भडगाव हे गाव खरोतर अतिशय दुर्गम भागामध्ये येतं, परंतु त्या गावातील त्या शाळेतील मुलांनी मिळवलेलं यश हे खरं तर त्या मुलांची आणि त्यांच्या शिक्षकांची त्यांनी घेतलेली मेहनत आणि सातत्य याच्यावरून दिसून येतंय. चिन्मय घुगळे, कोकणशाही, भडगाव, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.